अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सावंतवाडी तालुक्यातल्या मोती तलावात एक इसम पडला अशी बातमी समोर आली. काम चालू असल्यानं सध्या मोती तलावातलं पाणी आटवण्यात आलं होतं, त्यामुळे फक्त चिखल होता. या चिखलात काही काळ मस्ती केल्यावर स्वतःहून तो बाहेरही पडला. बराच वेळ हा प्रकार सुरू होता. बघ्यांनी गर्दी देखील केली होती. नंतर या शहाण्याचा नागरिकांनी झाड देऊन सत्कारही केला. हा अजब प्रकार नेमका काय घडलाय, काय असं घडलंय पाहूयात. सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावामध्ये गाळ उपसासाठी मोती तलावाचं पाणी सोडण्यात आलं होतं. समोरच आपण पाहतोय कोर्टाच्या समोरील भागात एक व्यक्ती या चिखलामध्ये दिसत आहे. नेमका तो तिथे कसा पोहोचला हे समजू शकलेलं नाही, पण त्याला बाहेर काढण्यासाठी पोलीस यंत्रणा असेल, त्याचबरोबर काही सतर्क नागरिक असतील, हे मोती तलावात उतरलेले पाहायला मिळत आहेत. अगदी हा जो व्यक्ती आहे हा नेमकं त्या तलावात का उतरला हे समजू शकलेलं नाही. आणि बघ्यांनी मात्र तलावाच्या चहूबाजूनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. अगदी नगर परिषद पासून अगदी कोर्टापर्यंत आणि राजवाडापर्यंत सुद्धा बघ्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. अरे नाही मी माशी बघितलं आहे जाताना आम्ही दोघे जण असते रे असं गेलो होतो का असं गेलो आईनाच गेलो असं मगाशी जाव होतो ना हे गेले ते नाही बाबा मगाशी होतो होतो जाता नाही ना मी कॉफी खाऊ गेलो ना रे हैसर होतो ते उठा जमणार नाही काय पिऊ ना यार. स्विमिंग डिस्टन्स आहे कमी नाही सोपं नाही. येतो ना रात्रीपर्यंत तरी येतो पोलीस पिऊन गेलो का तो बहुतेक माहिती आहे सगळे गेले.
आणि मी मग त्याला बघू किती राहिले भाऊ काय असं करून किती नको योजना आहे भाऊ ऑर्डर उतारली तर मजा येतात कुठलं तू रे तू ओके भाई come on तिला म्हणा माझ्या come on ओके हा काय मस्त आहे ना रे भारताला आला मी परत जातो रे तू पाणी पाणी असतं शाळेत रे सिद्धाप्पा काय आडनाव का सिद्धाप्पा मिजी तिथे कुठे गेला होता तुम्ही? डबल जे मिजी ओय तिथे कुठे गेला इकडे चालू हा असं चालू असतं. आतमध्ये कसं वाटलं आतमध्ये मला बरं वाटलं बरं वाटलं हो काय करायला गेलं आम्ही आता शॉपिंग करायला मी गेलो त्याच्यात पाणीच नाही हो पाणीच नाही हो तिथे अरे पण गेलेला कशाला कामाला लागले असतील तर एक भाडा सगळ्यांच्या कामाला आत मला बरं वाटलं मी पाण्यात म्हणजे मला बिना पाण्याशिवाय पोहण्यात काय मजा होती नाही हो पाणी म्हणजे मला लय हे होतं जरा मिट्टी मारशी काय तर काय हो बाई बघ काय घाण लिहिली ती राजा भाऊ काय बरी येतात ती डोक्यावर धूप पाहिला डोक्यात धूप पाहिला नंतर कपडे काढले फोटो काढले अरे डोकं धू डोकं धू पहिलं हा पहिलं होय राणे साहेब काय माहिती बेळगाव माणसा आंघोळ घेऊ कर नाव घेऊया कानात दोन आहे कानात दो आंघोळ घालते का तू तुम्ही मजा केली आमची मजा झाली पहिलं वाटलं कुठलं बाईक शर्ट काढ नंतर धुवून घाल शर्ट काढा शर्ट काढ पॅन्ट काढ शेनबिरा मध्ये गळ्यात सोन्याची पाणी पाणी असतं शाळेत रे सिद्धाप्पा काय आडनाव का सिद्धाप्पा मिजी तिथे कुठे गेला होता तुम्ही? डबल जे मिजी
ओय तिथं कुठे गेला इकडे कसं चालू हा असं चालू असतं. आतमध्ये कसं वाटलं आतमध्ये मला बरं वाटलं बरं वाटलं हो हो हे काय करायला गेलं आम्ही आता शॉपिंग करायला मी गेलो होतो त्याच्यात पाणीच नाही हो पाणीच नाही होत तिथे अरे पण गेलेला कशाला कामाला लागले असतील तर एक भाडं सगळ्यांच्या कामाला आज जाऊन कसं वाटलं आत मला बरं वाटलं मी पाण्यात म्हणजे मला बिना पाण्याशिवाय पोहण्यात काय मजा होती नाही हो पाणी म्हणजे मला लय हे होतं जरा मिट्टी मारशी काय तर काय हो बाई बघ काय घाण लिहिली ती राजा भाऊ काय बरी येतात ती डोक्यावर धू पहिला डोक्यात धू पहिला नंतर कपडे काढे फोटो काढूया अरे डोकं धू डोकं धू पहिलं हा हॅलो राणे साहेब काय माहिती जळगाव माणसा आंघोळ घेऊ कर नाव घेऊया कानात दोन आहे कानात दो आंघोळ घालते का तू तुम्ही मजा केली आमची मजा झाली पहिलं वाटलं कुठलं बाईक शर्ट काढ नंतर धुवून घाल शर्ट काढा शर्ट काढ पॅन्ट काढ चेनबीर आम्हाला गळ्यात सोन्याची हो व्यवस्थित बसूया हा उडकी बिडकी माशी माझ्या परत मागे मागून घ्या मागून घे काय काय पाणी बिनी सळा मारून घे हो होय थंड पाण्याची बॉटल पण कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.